क्रमांक 210 काव्याचं नाव आहे तो पांडुरंग माझा. त्यानं सगळंच दिलंय कारण आज पोट भरतोय, कसं का होईना रडत खडत जगणं सावरतोय. सावरता सावरता तोल न जाण्याची दक्षता मात्र तोच घेतो, तो पंढरपूरचा विठोबा आता मात्र कायम पुढे उभा ठाकतो. वाटेवरचे काटे अगदी अलगद बाजूला सारतोय, बापाप्रमाणे माया लावतोय, आईसारखा कान पिळतोय आणि भावासारखा सोबत धावतोय. तो पंढरपूरचा विठोबा आता मात्र कायम पुढे उभा ठाकतोय. कसं व्हायचं पांडुरंगा सांग, उपकाराच्या ओझातून मोकळं या. तुझ्या विना या संसाराचा नाव रे अर्थ, राहे ती फक्त निरर्थक काया. शेवटी तुझ्याकडेच पावले माझी का वळावी, मृणातून मुक्त व्हायला देखील फुरसत मला न मिळावी. तू म्हणे फक्त जप माझे नाम, विठ्ठल विठ्ठल माझ्या मुखी, अनुभवावे मी वैकुंठ धाम. परमात्म्यात त्या मी विलीन व्हावे, शेवटी तुझ्याच चरणी सुख मला का लाभावे. गोरा कुंभारासारखं वेड मला या भक्तीचं लागावं. विठ्ठल वेडा म्हणत या जगानं मला नव्यानं ओळखावं. तू मला दर्शन द्यावं आणि सारं काही स्तब्ध व्हावं. नामजपाच्या या वेडेपणाला तू आशीर्वादाचं औषध द्यावं. कठेवरून हात काढून आता तू माझ्या माथी ठेवावा. पुढचे हजारो जन्म मी मात्र हा वारकरी जन्मच ल्यावा. पायी दिंडीत मी या नेहमी विरून जाई. फक्त तुला भेटण्याची ओढ माझ्या मनी राही. सांगा आता मला माझ्याशिवाय कोण आहे दुसरा सुखी. पांडुरंग राहे नाम माझ्या सदैव मुखी. पुण्यवान मी या जन्मी खरंच पुंडलिकाचा जन्म हा माझा. शेवटी मी या पांडुरंगाचा आणि तो पांडुरंग माझा. धन्यवाद.